स्टार न्यूज सोलापूर। शेतकऱ्यांची ऊस बिले द्या, अन्यथा मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार असल्याचं निवेदन मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथील शेतकरी अनिल पाटील यांनी जिल्हा अधिकारी यांच्याकडे दिली आहे। अनिल पाटील यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या शेतात गांजा लावण्यासाठी सोलापूर जिल्हा अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे परवानगी मागितली होती। आता शेतकऱ्यांच्या ऊस बिलासाठी मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत। मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर। मी 23-8 माननीय तहसीलदार साहेब यांना एक निवेदन दिलं होतं। आमच्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याची FRP प्रमाणे कारखानदाराने अद्याप पहिला हप्ता दिला नाही। ये साखर आयुक्ताच्या नियमाप्रमाणे 14 दिवसात बिल देणे बंधनकारक असून देखील अद्याप साखर कारखान्याने आम्हाला पैसे दिलेले नाहीत, त्या विषयावर असं त्या पत्रात नमूद केलं होतं। माननीय जिल्हा अधिकारी साहेबांनी कारखानदारासोबत एक मीटिंग लावावी आणि आमचे शेतकऱ्याचे थकलेले FRP आणि त्याच्यावर 15% व्याज द्यावं असं त्यात नमूद केलं होतं। परंतु माननीय जिल्हा अधिकाऱ्यांनी अद्याप 10-3 साखर आयुक्ताचं असं पत्र आहे की कारखानदारावर आराशीची कारवाई करा म्हणून पत्र दिलेलं आहे, परंतु 5 झालं माननीय जिल्हा अधिकारी साहेबांनी कारखान्यावर कुठलीच कारवाई केलेली आम्हाला दिसून येत नाही। म्हणून तो माझा एवढाच प्रश्न आहे, शेतकरी आज संकटात आहे, त्याला कुठलेच आधार नसल्यामुळं शेतकरी आत्महत्या करावं का काय ह्या मानसिकतेत आहे। तरी 1-9 मी मोबाईल टॉवरवर आंदोलन करणार असा त्यात इशारा दिला होता, परंतु माननीय जिल्हा अधिकाऱ्यांनी मला फक्त आंदोलन करू नका असे मला तहसीलदारने पत्र दिलेलं आहे। मी पण माझ्या आंदोलनावर ठाम आहे, जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याची FRP आणि 15% व्याजासहित पैसे कारखाना देत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, आंदोलन करणारच आहे।